नमस्कार. सकाळची IPLच्या रणसंग्राम कार्यक्रमात मी रफिक आणि निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज निलेश या 14व्या सीझनची 34वा सामना आज होतोय. मुंबई इंडियन्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स असा हा सामना खेळवला जाणार आहे. आपण बघितलंय की एका मोठ्या ब्रेक नंतर दोन्ही संघ आज त्यांचा दुसरा सामना खेळत आहेत. मुंबई इंडियन्सला चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध एक पराभव पत्करावा लागला होता. 20 रनने त्यांना पराभव मिळाला होता. तर कोलकाता नाईट रायडर्सचा संघ ह्या पूर्ण सीझनमध्ये ज्यांनी तळागाळाशी आपला पूर्ण संघ ठेवला होता त्यांना कुठेतरी एक विजयाची आस मिळालेली आहे, कारण त्यांनी RCB सारख्या संघाला 9 विकेट्सने हरवलं होतं निलेश. तर आपण एकूणच त्यांचं ओव्हरऑल जर आपण विचार केला की एकूणच IPL मध्ये दोन्ही संघ एकमेकांसमोर कसे राहिले ते आपण आपल्या प्रेक्षकांना सांगूया. यस, अगदी खरंय. तू म्हणालास ते की मुंबई चांगल्या स्थानावरती असताना देखील गॅपमुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे. बरोबर. मोठी गॅप मध्ये पडलेली आहे टुर्नामेंटला. आपण सुरुवातीच्या पहिल्या एपिसोडमध्ये आपल्या बोललो होतो इतकं साधं राहणार नाहीये, कारण तुम्ही एका लयीत असता, ती लय कुठेतरी तुटते. त्यात लई तुटणं ठीक आहे, थोड्या दिवसांत ते खेळतोय, पण इथे देश पण बदलला, विकेट्स बदलली. आणि स्पेशली असं ऑब्झर्वेशन आहे सगळ्या जाणकारांचं की यावेळेस दुबईच्या विकेटवरती गवत कमी आहे, ग्रास खूपच कमी आहे. त्यामुळे ही विकेट सगळी टू पेस होतात. मी त्याच्याबद्दल डिटेल्स तुमच्याशी बोलणारच आहे. पहिले एक नजर टाकूया, हे दोघं जण समोरासमोर आतापर्यंत किती वेळा IPL मध्ये आलेत. दोघं जण आलेले आहेत MI आणि KKR. दोघं जण 28 वेळा एकत्र खेळलेले आहेत, समोरासमोर मॅचेस खेळलेत. त्यातल्या तब्बल 22 मॅचेस मुंबई इंडियन्सने जिंकल्यात. किती? 22 मॅचेस जिंकलेल्या आहेत आणि KKR फक्त 6 जिंकू शकलेला आहे. आपण बघितलं हा खूपच मोठा फरक आहे निलेश, कारण मुंबई इंडियन्सचं पारडं नेहमीच कोलकाता नाईट रायडर्सच्या विरुद्ध जड राहिलेलं आहे. त्याच्यामुळे कोलकाता नाईट रायडर्सवर कुठेतरी प्रेशर असेल. एक सामना जरी त्यांनी जिंकला असेल, आत्ता नुकताच त्यांनी एक जो मोठा विजय मिळवलाय, परंतु मुंबई इंडियन्स विरुद्ध जिंकणं त्यांच्यासाठी एक सोपी गोष्ट राहणार नाही. आपण बोलूया ते पिच बद्दल. एकूणच आपण बघितलंय, आपण पुन्हा पुन्हा ती गोष्ट बोलतोय की दुबईमध्ये म्हणजे UAE मध्ये सगळे जे सामने होते त्या सर्व सामन्यांमध्ये पिच खूप मोठा फॅक्टर ठरतोय. त्यातून पूर्ण मॅच कुठेतरी बदलताना आपल्याला दिसतंय. तर काय वाटतं एकूणच आजचं पिच कसं असेल आणि काय असेल? तू चांगला एक पॉइंट काढलास की विकेट्स जी आहेत ती वेगळ्या वेगळ्या पद्धतीने खेळतात. तसं खरं सांगायचं जर झालं तर ज्या देशामध्ये क्रिकेटचं विकेट स्वतःचं असतं, ते क्रिकेट जे विकेट बनवतात, ग्राउंड बनवतात, ते स्वतःच्या देशाच्या मॅचेस डोक्यात ठेवून बनवल्या जातात की बाबा आमच्या देशाच्या ह्या वर्षामध्ये असं कॅलेंडर आहे की एक 20 किंवा 25 किंवा 30 टोटल, जर अगदी तुम्ही T20 50 ओव्हर टेस्ट मॅच सगळं बघितलं तर 61 मॅचेस आहेत. 60 पैकी माझ्या वाट्याला या ग्राउंडला किती मॅचेस येणार आहेत असा विचार करून त्याचा आउटफील्ड, त्याचा रखरखाव ठेवला जातो. पण दुबई किंवा UAE बाबतीतला हा मोठा किस्सा असा आहे, तिथे पाकिस्तान जाऊन खेळतं, तिथे इंडियातलं IPL जाऊन खेळतं, तिथे इंग्लंड जाऊन खेळतं. त्यामुळे न्यूट्रल व्हेन्यू आहे आणि बरेच देश तो व्हेन्यू वापरत आहेत. तिथे ओमान पण जाऊन खेळतं, तिथे नवीन US मॅचेस सुद्धा तिथे होतात, जपान पण तिकडे जाऊन खेळतं. त्यामुळे काहीसा या विकेट्सवरती ताण येतोय असं माझ्या एकंदरीत अभ्यासात तरी आत्तापर्यंत दिसतंय. त्याचंच कारण महत्त्वाचं असं आहे जे आहे की त्याला ग्रास कमी आहे. ग्रास कमी कशी होते? ती काय फटकन उगत नाही, त्याला तुम्हाला थोडा वेळ द्यायला लागतो आणि बॉल पडून पडून ती ड्राय होते, कट होते. त्यामुळे हे जे सगळे स्लो पिच आहेत ते स्लो नेचरकडे पिचेस जायला लागतात. या पिच बद्दल आपण स्पेशली बोलूयात तर हे 2 पेस विकेट आहे. 2 पेस विकेटचा अर्थ असा असतो, मॅच जेव्हा सुरुवात होते, जर बॉल पडल्यानंतर हातातनं सुटताना नाही, पडल्यानंतर टप्पा खाल्ल्यानंतर 140 येत असेल तर 10 ओव्हर झाल्यानंतर तोच बॉलर असेल, तो बॉल पडल्यानंतर 135 येऊ शकतो, 130 येऊ शकतो. याला म्हणतात 2 पेस विकेट. बॉलर बदलत नाही, बॉल थोडासा कमी जरूर होतो, पण 20 ओव्हरमध्ये विशेष काय त्याला फरक पडत नाही. पण हे पिचचं नेचर आहे. त्यामुळे 2 पेस विकेटमध्ये तशा पद्धतीने हे विकेट आत्ता आपण बघतोय, तर त्यामध्ये हे बॉलिंगलाच नक्की साथ देईल. हे विकेट जे आत्ताच आहे नक्कीच बॉलिंगला साथ देणारा असं विकेट आहे. आपण बघतो की शेख जायद स्टेडियमवर हा सामना होतोय. म्हणजे अबुधाबीचे मॅच आपण बघितलंय. नेहमीच IPLच्या बाबतीत विचार केला किंवा इतरही देश आपण जसं म्हटलं की येऊन खेळतात, ज्यावेळी 2020चा विचार येतो त्यावेळी अबुधाबीचं जे पिच आहे हे एक नेहमीच लो स्कोरिंग ग्राउंड राहिलेलं आहे. नेहमी याच्याकडे लो स्कोरिंग ग्राउंड म्हणूनच बघितलं जातं. तर काय वाटतंय, कारण आपण जर बघितलं तर टॉस खूप महत्त्वाचा फॅक्टर नेहमीच या प्रत्येक गोष्टीत राहतो, कारण जिथे लो स्कोरिंग मॅच असते तिथे टॉस नक्कीच इम्पॅक्टफुल राहतो. तर काय वाटतंय आजच्या मॅचमध्ये टॉस जिंकल्यानंतर कॅप्टन काय निर्णय घेऊ शकतो? अगदी खरंय म्हणालास तू, टॉस खूप इम्पॉर्टंट राहतो. पण टॉसच्या बाबतीत याचं आकडेवारीमध्ये जर आपण डिटेलमध्ये गेलो तर खूप इंटरेस्टिंग फॅक्ट अशी आहे की इथे पहिल्यांदा बॅटिंग करताना 22 वेळा टीम जिंकलेले. ज्या टीमनी पहिली बॅटिंग केली ते 22 वेळा जिंकलेत आणि ज्यांनी सेकंड बॅटिंग केले ते 25 वेळा जिंकलेत.
त्यामुळे नॉट मच टू चूज असं ज्याला आपण म्हणतो, 3च मॅचेसचा फरक आहे. त्यामुळे विशेष काही असं घडत नाहीये की बा टॉस केल्यानंतर हेच करा आणि हा रिझल्टच येईल असं बरोबर. काही इथे फिक्स स्टेटमेंट आपल्याला देता येणार नाही. पण टॉस झाल्यानंतर मी जसं म्हटलं बॉलिंगच करावी, कारण तुम्हाला एक साधारण टार्गेट तुमच्यासमोर होतं 2 पेस विकेट, त्यामुळे बॉलिंगच निवडावी असं मी तरी सजेस्ट करेन. नक्कीच आपण बघितलं पिच कशा पद्धतीने बॉलिंगला साथ देऊ शकते हे आपल्याला माहिती आहे. आता वेळ आहे ती प्लेइंग 11 बद्दल बोलण्याची. आपल्याला माहिती आहे दोन्ही संघ एका मोठ्या ब्रेक नंतर मैदानात उतरत आहेत, त्याच्यामुळे प्लेइंग 11 कुठेतरी एक सामना जरी झाला असला तरी स्वतःची प्लेइंग 11 ठरवताना कुठेतरी प्रत्येक कॅप्टनची, कोचची आणि पूर्ण सिलेक्शन टीमची एक दमछाक होताना आपल्याला दिसते. मुंबई इंडियन्सच्या प्लेइंग 11 वर आपण येऊया. काय वाटतं एकूणच आज मुंबई इंडियन्सची काय प्लेइंग 11 घेऊन मैदानात उतरेल? अगदी खरंय तुझा, दमछाक हा योग्य शब्द आहे. कारण आता इतक्या लोकांनी नावं काढली आहेत, इतके लोक क्वारंटाईनमध्ये आहेत, इतक्या लोकांना इंजुरीज आहेत, हे खूप विचित्र गणित आहे. त्यामुळे खूप अवघड असतं प्लेइंग 11 निवडणं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता जर ह्या 2 टीमपैकी आपण म्हटली, आपण मगाशी बघितलं हेड टू हेड, त्यामध्ये मुंबई खूप वरचढ आहे, 22 बरोबर. मॅचेस त्यांनी जिंकल्या होता. पण ह्या पॉईंट्स टेबलवरती जर तुम्ही जाल तर मुंबई आत्ता आहे, मुंबईकडे 8 पॉईंट्स आणि KKR कडे आहेत 6 पॉईंट्स. बरोबर. जर KKR ही मॅच जिंकतं तर मुंबईच्या बरोबर ते बाजूबाजूला येऊन बसतात. त्यामुळे मुंबईला हा कुठेतरी एक धक्का देणारा प्रकार होऊ शकतो. त्यामुळे मुंबईनी आज त्यांची फुल साईड खेळवणं आवश्यक आहे. बरोबर. जर त्यांना प्ले ऑफला जायचं असेल तर, जर त्यांना प्ले ऑफ खेळायचं असेल तर, मी जर म्हणतोय जर इंटरेस्ट नसेल प्रत्येकालाच इच्छा असते ना, पण असं म्हणायला पाहिजे. पण सध्या परिस्थितीमध्ये जर तशी इच्छा असेल तर पहिल्या मॅचमध्ये त्यांनी हार्दिक पंड्याला खेळवलं पाहिलं होतं, त्यांनी स्वतः कर्णधाराला खेळवलं पाहिजे होतं, पण दोघंही नव्हते, दोघेही इंजोर्ड होते, हे कारण समोर आलेलं होतं. बरोबर. आता आपण असं म्हणू शकतो की रोहित बहुतेक या मॅचला परत येईल. थोड्या वेळात टॉसलाच आपल्याला ज्यावेळेस कळेलच कोण टॉसला येतं त्यावेळेस आपल्याला समजेल, पण रोहित खेळू शकेल असं वाटतंय. हार्दिक पांड्या पण रिकवर झालाय असं म्हटलं जात आहे. मी रिकवर फक्त 2 दिवसात माणूस होऊ शकतो यावरती माझा स्वतःचा विश्वास अजिबात नाही आहे. पण त्यांना ही डू ऑर डाय सिच्युएशन आहे, कारण जर KKR हा सामना जिंकतं तर दोघांची 8 पॉईंट्स होतात आणि बरोबर. तिथे खूप टफ होणार आहे. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं, जी टीम 16 पॉईंट्स घेते ती सिक्युअर करते स्वतःला प्ले ऑफ्समध्ये. तर एकदा नजर टाकूयात मुंबईची आज प्लेइंग 11 काय असायला पाहिजे माझ्या दृष्टीने. आता यापैकी आपण बघूया याच्यातले किती जण येत आहेत. माझ्या दृष्टीने आज त्यांनी प्लेइंग 11 अशी द्यायला पाहिजे. रोहित शर्मा, डिकॉक या दोघांनी ओपन केलं पाहिजे. प्रूव्हन जोडी आहे, खूप चांगल्या प्रकारे खेळू शकतात. जर पहिली बॅटिंग आली तर रोहित शर्मा या विकेटवरती थांबून सुद्धा खेळू शकतो. बरोबर. जेव्हा मी 2 पेस विकेट म्हणतो ते रोहितला त्याचा अंदाज आहे की बॉल एखादा जर ग्रिप करून आला, थांबून आला, तर कारण त्याकडे असंही म्हणतो 1.5 मिनिट जास्त आहे. जर बॉल थांबून आला तर 2.5 मिनिट जास्त असतो. त्यामुळे तो ठरवू शकतो मला इकडे मारायचा का इकडे मारायचा. बरोबर. त्यामुळे तो खूप महत्त्वाचा बॅट्समन या विकेटवरती होऊ शकतो. 3 नंबरला स्काय येईल, सूर्यकुमार फिक्स नंबर आहे. एक मॅच त्याची गेली, होऊ शकतं असं कोणाच्याही बाबतीत होऊ शकतं, पण तो टीममध्ये असणार. ईशान किशन हे एक प्रॉमिसिंग नाव आहे, परत थोडंसं रिस्पॉन्सिबिलिटी घेऊन खेळलं पाहिजे. त्यानंतर पोलार्ड आहे, सौरभ तिवारी आहे, दोघंही आहेत. सौरभ तिवारीने बरोबर. 50 केला पण होता मागच्या मॅचला, बिचारा एकटाच लढत होता. वाटत नव्हतं त्याकडे बघून, थोडंसं हायर साईडकडे वजनाच्या बाबतीत मी म्हणतोय तो झुकलाय, तरी पण तो रन्स करतोय असं म्हणायला पाहिजे आपण. त्यानंतर कृणाल पंड्या आहे, लेफ्ट ऑन स्पिन टाकू शकतो. ॲडन मिलिन, त्यांच्या मिलान जे त्यांच्याकडे नाव आहे, ते पण त्यांनी चांगली बॉलिंग त्यांनी खूप चांगली केली होती. मी बॉलर्समध्ये जेव्हा असेल त्यावरची ॲडमबद्दल डिटेल सांगेलच. राहुल चहर हे पण महत्त्वाचं नाव आहे, तो संघामध्ये असणारच आहे. जसप्रीत बुमराह आणि ट्रेंट बोल्ट बरोबर. ही यांची बॉलिंग साईड राहील. मी परत सांगेल हार्दिक पांड्याबद्दल, बहुतेक तो रिकवर झालाय अशी न्यूज तरी आहे की तो रिकवर आहे. त्याला मला बघायला आवडेल हार्दिक पांड्याला संघामध्ये. मग इथे कोणाला तरी एकाला काढायला लागेल. आपण बघितलं याच्या अगोदर जे तुम्ही 4 फॉरेन प्लेयर्स खेळू शकता, पण मुंबईची हिस्ट्री आहे आतापर्यंत त्यांनी 3च फॉरेन प्लेयर खेळवलेत, कारण त्यांच्याकडे इंडियनच प्लेयर एवढे चांगले आहेत, एवढ्या क्वालिटीचे आहेत, त्यामुळे त्यांना 4था फॉरेन प्लेयर घ्यायची गरज नाही. तसं झालं तर मग ॲडमला इथनं नाव ॲडमचं काढावं लागेल आणि हार्दिक पांड्या त्याच्या जागी येऊ शकतो. हे महत्त्वाचा एक बदल आहे, पण 3 फॉरेन प्लेयर्सच मग ते घेतील आणि हार्दिकसाठी संघात जागा होईल. नक्कीच. याच्यानंतर आपण बघूया तो कोलकाता नाईट रायडर्सचा संघ, एक विजयी संघ आज त्यांच्याकडे आहे. आपल्याला म्हणावं लागेल की एक विजयी संघ आहे. RCB सारख्या संघाला त्यांनी हरवलेलं आहे, तर नक्कीच कॉन्फिडन्स कुठेतरी हाय असेल. टीम चेंज करण्याचा त्यांच्याकडे काही म्हणजे पर्याय आता तरी मला उपलब्ध दिसत नाही, कारण त्यांनी पहिल्याच मॅचमध्ये त्यांनी इतके फ्रेशर्स घेऊन ते मैदानात उतरले होते आणि त्यांनी रिझल्ट दिलाय.
म्हणजे पहिला जरी सामना असला तरी त्याच्यात कुठेतरी रिझल्ट आपल्याला बघायला मिळाला होता प्रत्येकाकडून. तर काय वाटतं एकूणच कोलकाता नाईट रायडर्सचे काय प्लेइंग 11 आज असू शकते? अगदी खरं आहे. त्यांनी रिझल्ट दिलाय 92ला RCB त्यांनी पूर्ण संघ बाद केला होता. 92 लोएस्ट टोटल आहे ती या IPL मधली या ग्राउंडवरची. तर ह्या दोघांमधली ह्या ग्राउंडवरची सर्वात लोएस्ट टोटल होती टू बी प्रिसाइज, कारण अशा बऱ्याच गोष्टी आहेत याच्याहून लो झालेल्या आहेत. पण त्यामुळे तसं बघायला गेलं तर आंड्रे रसेलनी 3 विकेट घेतल्या, वरुण चक्रवर्तीने 3 विकेट घेतल्या, लोकी फर्ग्युसननी 2 विकेट घेतल्या. त्यामुळे बॉलिंग खूप चांगली टाकली होती या लोकांनी. त्यांना माहिती आहे साधारण आता कशा पद्धतीचा गेम त्यांना करायचा आहे. मी जसं परत परत सांगेन, हे सांगायचं कारण पण तेवढंच गरज आहे की 6 पॉईंटवरती ही टीम आहे. फक्त एक मॅच दूर आहे मुंबईच्या जवळ यायला. त्यामुळे हेही फुल स्ट्रेंथनी आज खेळणार आहेत. एकदा नजर टाकूया त्यांची टीम काय असण्याची शक्यता आहे. शुभमन गिल आणि व्यंकटेश अय्यर पुन्हा एकदा डावाची सुरुवात करतील. शुभमन गिलनी 48 केला होता, 48 केला होता. अय्यरने 41 केला होता. नवीन नाव आहे, चांगला बॅटिंग करतो. 41 रन्स त्यांनी करून दिली होती. सुरुवात पाहिजे होती ती त्यांनी करून दिली होती. त्यानंतर आंद्रे रसल, नितेश राणा, राहुल त्रिपाठीला अजून काय बॅटिंग या ग्राउंडवरती मिळालेली नाहीये. पण मी मागच्या मॅचमध्ये पण म्हटलं होतं की चांगल्या शेपमध्ये आहे तो, चांगली बॅटिंग करतोय. त्यामुळे राहुल त्रिपाठी पण असणार आहे. ओवेन मॉर्गन, दिनेश कार्तिक, सुनील नारायण हे 3 लोक असतील जे की इंटरनॅशनलचा खूप सारा एक्सपिरियन्स त्यांच्याकडे. मधल्या फळीमध्ये ते थोडंसं सेटल करतील. आज असं होऊ शकतं जर पहिली बॅटिंग यांची असेल तर हे लोक सुनील नारायणला वरती पाठवू शकतात 3 किंवा 4 नंबरला, आणि त्यांनी करून पण दाखवलंय. आणि असंच आहे, तो सुनील नारायण मध्येच टीममध्ये जी अर्धवट झालेली तुमची टुर्नामेंट असते तिथेच कधीतरी येऊन 50-60-100 करून जातो. बस कर एकदम. कारण कसं असतं, असं एक म्हटलं जातं की टुर्नामेंट अर्धवट झाल्यानंतर तुम्ही परफॉर्मन्स करा. ज्यावेळेस तुम्ही तसा परफॉर्मन्स करता त्यावेळेस पुढच्या वर्षासाठी तुम्ही तुमचं स्थान निश्चित करता, तुमची प्लेस सिक्युअर करता, कारण परफॉर्मन्स तो लक्षात राहणारा असतो. नक्कीच. तसं तर नरेन कार्तिकेयन कधीतरी येऊन पटकन करतो. लोकी फर्ग्युसन, वरुण चक्रवर्ती आणि प्रसिद्ध कृष्णा हे 3 जण बॉलर्स म्हणून मी घेईन. नक्की. याच्यानंतर आपण बघूया ते स्टार प्लेयर्स, कारण आपण बघितली प्लेइंग 11 दोन्ही संघांची. तसं जर बघायला गेलं तर खूप चांगली प्लेइंग 11 दोन्ही संघांकडे आज असू शकते. तर स्टार प्लेयर्सवर येऊया आपण. निलेश, काय वाटतं एकूणच आज मुंबई इंडियन्ससाठी कोण ठरू शकतं ते स्टार बॅट्समन, स्टार बॉलर आणि स्टार ऑलराऊंडर? आज मुंबईसाठी म्हणशील तर रोहित आणि सौरभ तिवारी या दोघांची मी नावं घेईन. रोहित मी पुन्हा तेच सांगतोय, थोड्या गॅप नंतर खेळेल, पण 2 पेस विकेटला त्याच्यावर काय ॲडजस्ट करून खेळणारा बॅट्समन मला तरी जगभरात सापडत नाही. कारण तो थोडा वेळ जास्त असतो, त्यामुळे तो बॉल थांबतोय किंवा थांबून येतोय किंवा ग्रिप होतोय हे त्याच्या जास्त लक्षात येतो. सौरभ तिवारी आपण बघितलं, मागचीच मॅच 50 केला होता, टचमध्ये आहे, त्यामुळे तो चांगल्या प्रकारे करू शकेल. बॉलर म्हणशील तर ॲडन मिलन्स 5.25 ची त्याची इकॉनॉमी होती, खूप छान आहे ही. त्यामध्ये त्याचं जर मी पगाशी म्हटलो की हार्दिक जर फिट असेल तर हे 4 पैकी 3च फॉरेन प्लेयर्स खेळतील, त्यात ह्याचं नाव कदाचित काढलं जातं. पण तसं बघायला गेलं तर टफ आहे. तू मगाशी म्हटलंस की अवघड परिस्थिती असते टीम निवडणं, तर त्याचं एक नाव घेईल राहुल चहर. हे देखील उत्तम नाव आहे स्पिनर्समध्ये. आणि ऑलराऊंडर्समध्ये पोलार्ड ऑल टाइम हिट. आपण बघितली मुंबई इंडियन्सचे स्टार प्लेयर्स कोण ठरू शकतो. मगाशी आपण बोलताना उल्लेख केला तो रसेलने 3 विकेट मागच्या मॅचमध्ये घेतला होता. तर हे जे पिच आहे, जसं आपण वारंवार म्हणतोय की 2 पेस विकेट आहे, रसेल ऑलरेडी स्लो टाकतो बॉल, आणि त्याच्यात हे ग्राउंड त्याच्यासाठीच बनलंय की काय असं ते ग्राउंड आहे. कारण बॉल टाकल्यानंतर तो स्लो बॅट्समन पर्यंत पोहोचतोय आणि त्याला कुठेतरी तिथं मदत मिळताना दिसते. तर एकूणच आपण स्टार प्लेयर्स बद्दल बोलूया कोलकाता नाईट रायडर्सच्या. काय वाटतंय आज स्टार बॅट्समन, स्टार बॉलर आणि स्टार ऑलराऊंडर कोण ठरू शकतं आज? KKR साठी बॅटिंगमध्ये मी जाणार आहे पुन्हा शुभमन गिलकडे, कारण थोडं मॅच्युरिटी दाखवतोय तो आणि चांगला टाइम करतोय बॉल. ते खूप महत्त्वाचं असतं इनिशियल स्टेजेसमध्ये. ज्यावेळेस तुमच्या बॅटच्या मधोमध बॉल लागतो ना, त्यावेळेस वेगळा कॉन्फिडन्स येतो, जो की शुभमनकडे आत्ता मला दिसतोय. चांगला कनेक्ट करतोय तो बॉल. त्यानंतर राहुल त्रिपाठीचं नाव मी पुन्हा घेईन, कारण त्या मुलाला प्रूव्ह करायचंय. त्याचं थोडक्यात ते श्रीलंका टूर हुकली असं मला स्वतःला तरी पर्सनली वाटतं, कारण मला त्याला खरंच त्या इंडियन जर्सीमध्ये बघायला आवडेल आणि जास्त वेळ तो लांब राहू शकणार नाही त्या टीमपासून. बरोबर, राहुल त्रिपाठीचं मी एकदा नाव घेईन. त्यानंतर बॉलरमध्ये म्हणशील तर वरुण चक्रवर्ती आणि सुनील नारायणला परत तो स्कोप आहे, वेगळ्या प्रकारे बॉलिंग टाकतो, पेस व्हेरी करू शकतो, त्यामुळे मी त्याचं नाव घेतोय. ऑलराऊंडर म्हणजे त्यांच्याकडे ड्रेस रसेल, तो एकच व्यक्ती आहे. तू मगाशी बॉलिंगबद्दल त्याच्या बोललास तर तुला मी ते सांगेन, तो हळू टाकतो, त्याकडे व्हेरिएशन खूप आहे. तो ज्यावेळेस हळू टाकतो त्यावेळेस पळत हळू येतो अशातला भाग नाही.
रिलीज पॉईंट असतो 11th आवरला तो Ball रिलीज release करताना करतो. वेगळ्या पद्धतीने करतो. व्हेरिएशन खूप आहे त्याकडे. नक्कीच त्याच्याकडे खूप व्हेरिएशन्स आहेत. आपण आता प्लेइंग 11 बघितलेलं आहे. आपल्याला पिच बद्दल तर माहितीच आहे की बॉलिंगला मदत करणारं पिच आहे. त्याच्यामुळे स्कोर मागची मॅच या ग्राउंडवर जी मागची मॅच झाली ती सुद्धा खूप लो स्कोरिंग राहिलेली आहे. ह्या ग्राउंडचा इतिहासच आहे की लो स्कोरिंग मॅच आपल्याला बघायला मिळतात. तर आता वेळ आहे ती प्रेडिक्टेड स्कोर सांगण्याची. काय वाटतं आज एकूणच स्कोरबोर्डवर काय आपल्याला नंबर बघायला मिळेल? अगदी खरं आहे, लो स्कोर आहे त्यामुळे बोलणंही मला खराब वाटतंय. साधारण 130-140 पर्यंत मजल जाईल असं वाटतंय. पण समोर मुंबई आहे रे, पहिल्यांदा बॅटिंग करताना ते वेडासारखी बॅटिंग करतात. रोहित शर्मा केले तो एकटाच 130 करून जाईल असं पण होऊ शकतं. पण 130-140 नक्कीच. पण 140 ही ह्या ग्राउंडचा विचार केला तर लहान आहे. स्कोर नाहीये, खूप कारण आहे. या ग्राउंडवर आजपर्यंत 140 खूप कमी संघांना तो Chase जमलेला करता आहे. आलाय. त्याच्यामुळे 130-140 सुद्धा मोठा आकडा या ग्राउंडवर ठरू शकतो. आता वेळ ती प्रेक्षकांना उद्याच्या सामन्याबद्दल हिंट देण्याची, उद्याच्या सामन्याबद्दल बोलण्याची. काय आणि कोणत्या दोन संघात सामना होतोय आणि कुठे होतोय तो सामना? उद्या आहे मॅच, संध्याकाळी परत येतात. ती आरसीबी आणि सीएसके या दोन मधली आहे. बँगलोर आणि चेन्नई या दोन संघामधली ती मॅच आहे आणि ती आहे शारजा क्रिकेट स्टेडियमवरती संध्याकाळी 7:30 वाजता. वा वा वा, शारजाला ही मॅच होते. शारजावर मॅच बघण्यासाठी सगळ्यांनाच उत्सुकता असेल, कारण आपण ज्यावेळी लो स्कोरिंगची बोलतोय तर शारजा हे एक असं ग्राउंड आहे जिथे 200 आपल्याला सहज बघायला मिळतात. म्हणजे उद्या 6चा पाऊस आपल्याला नक्कीच बघायला मिळणार आहे. जास्तीत जास्त बॉल तिथेच वाया जातात, बाहेर Yes. जातात ग्राउंड. कारण ग्राउंडच्या बाहेर, आणि धोनीने सुद्धा मारलेत ना, धोनी पण धोनीने मारलेत. त्याच्यामुळे उद्या चेन्नई विरुद्ध जो बँगलोरचा सामना होतोय त्यात चेन्नई पुन्हा एकदा एक विजयी संघ आपण म्हणूया, आणि आरसीबी एक मोठा पराभव त्यांचा झालाय, आणि त्यात शारजाचं ग्राउंड आहे. तर नक्कीच हा कुठेतरी वचपा काढतील असं वाटतंय मला. आरसीबी उद्या जिंकू शकतं, चेन्नई सुद्धा जिंकू शकतं. उद्याच्या सामन्याबद्दल आपण उद्या बोलणार आहोत. तोपर्यंत तुम्ही सर्व ताज्या बातम्या पहा फक्त सकाळवर.